हॅलो स्टुडंट्स, आपण लिनियर डिफरेन्शियल इक्वेशन बघत होतो आणि प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण काय बघितलेलं होतं की जो रेड्युस्ड इक्वेशन आहे त्याचं सोल्युशन कसं काढायचं आणि त्याच्या मेथड ज्या आहेत आपण बघितलेल्या आहेत. सोल्युशन काढण्यासाठी ज्या मेथड होत्या चार आपल्याकडं त्या मेथड बघितल्या आणि त्याचं सोल्युशन फाइंड केलं. आता आपल्याला काय बघायचं याच्यामध्ये की त्याचं जनरल सोल्युशन कसं फाइंड केलं जातं. आता इक्वेशन कसं असेल आपल्याकडं, फाय ऑफ डी इज इक्वल टू वाय इज इक्वल टू एफ एक्स. फाय एफ डी वाय इज इक्वल टू एफ एक्स अशा फॉर्मॅटमध्ये जर आपल्याला इक्वेशन असेल तर ह्याचं आपण सोल्युशन कसं फाइंड करणार आहे बघा. हे झालं जनरल इक्वेशन झालं. ह्याच्यामध्ये याचं जनरल सोल्युशन कसं काढलं जाईल. जनरल सोल्युशन ऑफ दॅट इक्वेशन y इज इक्वल टू वाय एफ सी प्लस वाय एफ पी असं घेतलं जातं. वाय एफ सी प्लस वाय एफ पी. तर याच्यामध्ये ह्या दोन टर्म आपण म्हटल्या की वाय सी आणि वाय पी काय आहेत हे आपण पहिल्यांदा बघूया. तर वाय सी म्हणजे काय आहे, आतापर्यंत जे बघितलेलं आहे म्हणजे प्रिव्हियस लेक्चर आपण जे बघितलेले आहेत जे सोल्युशन आपण फाइंड केलं त्याला वाय एफ सी म्हणतोय आपण. ठीक आहे, ज्यांनी जे म्हणजे जे पहिल्यांदाच या लेक्चरला आलेले आहेत त्यांनी पाठीमागचे लेक्चर बघून घ्या वाय एफ सी कसा काढायचा आहे. तर वाय एफ सी म्हणजे काय झालं की फाय एफ डी वाय इज इक्वल टू 0 ह्या फॉर्मॅटमधलं जे इक्वेशन आहे फाय एफ डी वाय इज इक्वल टू 0 ह्या फॉर्मॅटमधलं इक्वेशन असेल त्याचं जे आपण सोल्युशन फाइंड केलेलं आहे म्हणजे रेड्युस्ड इक्वेशन आहे त्याचं आपण जे सोल्युशन फाइंड केलं त्याला वाय एफ सी म्हणतोय. आणि हेच वाय एफ सीलाच काय म्हटलं जातंय, कॉम्प्लिमेंटरी फंक्शन. कॉम्प्लिमेंटरी फंक्शन. Here this function involving variable also the arbitrary constants are there. That type of function involving arbitrary constant हे आपण बघितलेलं आहे. याला आपण CF असं म्हणतोय इन शॉर्ट मध्ये, CF YC साठी. आणि सेकंड जो आपल्याकडे वाय ऑफ पी आहे हा काय आहे, जो आपल्याला रिमेनिंग पार्ट आहे हा एफ एक्स ह्याच्यावरती आपण अप्लाय करतोय. जे फाय एफ डी वाय इज इक्वल टू एफ एक्स आहे तर हा एफ एक्स जो पार्ट आहे त्याचं आपण सोल्युशन काढतोय कारण आपण फक्त हा जो एल एच एस मध्ये पार्ट आहे त्याचं सोल्युशन काढलेलं होतं. आता आपल्याला एफ एक्सचा पण विचार करायचा आहे. टोटल इक्वेशन झालं तर टोटल सोल्युशन आपल्याला फाइंड करावं लागेल त्या ठिकाणी, राईट. तर ह्याचं जे सोल्युशन काढतोय त्याला तो काय आहे की इंटेग्रलच्या फॉर्मॅटमध्ये आहे. त्याला काय म्हटलं जातं, पर्टिक्युलर इंटेग्रल. हा काय आहे, पर्टिक्युलर इंटेग्रल आहे. याला पी आय असं म्हटलं जातं. दॅट्स वाय वाय पी म्हटलं जातं. आणि कॉम्प्लिमेंटरी आहे दॅट्स वाय वाय सी म्हटलं जातं. हा पी आय झाला. ठीक आहे, हा काय आहे, इनव्हर्स ऑपरेटर आहे. हा काय आहे, इनव्हर्स ऑपरेटर आहे. याला आपण पी आय म्हणतोय, पर्टिक्युलर इंटेग्रल असं म्हणतो. म्हणजे इंटिग्रेशन इथं यूज करतोय आपण. ठीक आहे, तर हे सोल्युशन आहे. तर हे सोल्युशन आपण कसं लिहितोय मग, y इज इक्वल टू सी एफ प्लस पी आय अशा फॉर्मॅटमध्ये लिहितोय. हे जे सोल्युशन आहे y इज इक्वल टू सी एफ प्लस पी आय लिहितोय. म्हणजे जे प्रिव्हियस आपण आन्सर काढलेले आहेत ते प्लस पर्टिक्युलर इंटेग्रल आपण फाइंड करणार त्याच्या वेळेला आपण सोल्युशन काढणार आहे. जे इक्वेशन असतंय ह्याला काय करतोय आपण की तो इनव्हर्स ऑपरेटर येतोय. ह्याच्यामध्ये काय करतोय, पी आय मध्ये पी आय इज द इनव्हर्स ऑपरेटर. इनव्हर्स ऑपरेटर आहे. डी ऑपरेटर इनव्हर्स आहे. आपण रेग्युलर डी ऑपरेटर घेतला, इनव्हर्स डी ऑपरेटर इथे घ्यायचा आहे. म्हणजे काय असेल बघा की फाय ऑफ डी कशावरती अप्लाय करणार आपण, एफ एक्स वरती. जे आपल्याकडे फाय ऑफ डी एक्सक्लुडिंग वाय म्हटलं मी, एक्सक्लुडिंग वाय 1/5 ऑफ डी एफ एक्स हे फंक्शन त्याच्यावरती अप्लाय करणार आहे, एफ एक्स वरती अप्लाय करणार आहे, इनव्हर्स फंक्शन. ठीक आहे, इनव्हर्स ऑपरेटर. हा कसा फाइंड केला जातो, तर हा ऑपरेट कसा केला जातो तर बघा की फॉर एक्झाम्पल जर आपल्याकडं इक्वेशन आहे डी स्क्वेअर मायनस 1 वाय इज इक्वल टू, इथं समजा एक्स आहे, समथिंग काही पण घेऊया, फॉर एक्झाम्पल असं म्हणतोय. तर हा
इनव्हर्स ऑपरेटर कसा ऑपरेट केला जाईल इथं, तर पी आय साठी बघा, पी आय इज इक्वल टू पी ऑफ दॅट फंक्शन काय लिहितोय आपण 1/d² - 1x आणि हा ह्याच्यावरती अप्लाय केला जातो आणि ह्याच्यापासून जे सोल्युशन येईल ते आपण काय करतोय, पी आय एम कन्सिडर करतोय. आता ह्याच्यासाठी जे मेथड आहे ते आपण बघणार आहे. तर पी आय फाइंड करण्याच्या 3 मेथड आहेत आपल्याकडे. पर्टिक्युलर इंटेग्रल फाइंड करण्याच्या 3 मेथड आहेत. एक पहिली मेथड आहे त्याला म्हणतोय आपण की जनरल मेथड आहे आपल्याकडे, जनरल मेथड. सेकंड आहे आपल्याकडे शॉर्टकट मेथड आणि थर्ड मेथड आहे आपल्याकडे बघा की मेथड ऑफ व्हेरिएशन ऑफ पॅरामीटर, मेथड ऑफ व्हेरिएशन ऑफ पॅरामीटर्स. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायची, जी फर्स्ट मेथड आहे आपल्याकडे जनरल मेथड आहे ती आपल्याला इथं बघायची आहे. जनरल मेथडनं आपण सोल्युशन कसं फाइंड करायचं, ठीक आहे. तर ही मेथड कधी यूज केली जाते, ही ऑलवेज सगळ्यासाठी युजफुल आहे. फक्त काय आहे की जेव्हा आपण काय करतोय, थोडीशी लेंदी प्रोसेस आहे, दॅट्स वाय काय करतोय, जेव्हा शॉर्टकट मेथड काय होते ज्या ठिकाणी यूज होत नाही त्या ठिकाणी आपण काय यूज करतोय, जनरल मेथड यूज करतोय. आता रेग्युलर आपल्याकडे जे इक्वेशन असतं फाय ऑफ डी ऑफ वाय एफ एक्स हे जे आहे ह्याचं सोल्युशन फाइंड करताना आपण काय केलं की त्याचे जर फॅक्टर आपण म्हटलंय, जर आपल्याकडे त्याचे फॅक्टर 1/d मायनस ह्याचे फॅक्टर काय आले d - m y इज इक्वल टू एफ एक्स, अशा फॉर्मॅटमध्ये जर आपल्याला इक्वेशन मिळालं तर याचं पर्टिक्युलर इंटेग्रल काढताना काय करतो आपण, त्याचं ते पी आय फाइंड करण्यासाठी सिंपल इक्वेशन म्हटलं आपण फर्स्ट पार्ट, इथं पी आय म्हणून याचं. तर घेताना काय करतो आपण, पी आय फॉर दॅट 1/d - m एफ एक्स असं करतोय. तर एक्झॅक्ट हा पी आय काय राहतोय आपल्याकडं, ह्याच्यासाठी फॉर्म्युला काय आपल्याकडं की वाय पी म्हणतोय त्याला किंवा पी आय म्हणतोय, दिस इक्वल टू e raised to -mx इंटिग्रेशन e raised to mx fx dx. हा आपण असा लिहू शकतोय. जर आपल्याकडं हा मायनस असेल तर हा कशासाठी, जर आपल्याकडं 1/d - m असं असेल आणि जर आपल्याकडं y ऑफ p साठी पी आय घेताना आपण जर फॅक्टर आपल्याकडं d + m इथं एफ एक्स जर असेल आपल्याकडं तर हे रिव्हर्स होईल, e raised to mx इंटिग्रेशन e raised to -mx fx dx हे असं राहील, ठीक आहे. हे फक्त इंटरचेंज होतील, सॉरी बाय मिस्टेक हा मायनस आणि हा प्लस आहे आणि इथं हा मायनस आणि हा प्लस आहे. जर मायनस असेल तर आतली टर्म मायनस येईल आणि जर प्लस असेल तर आतली टर्म प्लस येईल. ह्या दोन मेथड आहेत. मायनस असेल तर हे असं जाणार आहे, पण प्लस असेल तर हे फॅक्टरवरती डिपेंडंट आहे आपल्याला सोल्युशन कसं येणार आहे, ठीक आहे. फॅक्टरच्या डिपेंडंट आपल्याला सोल्युशन मिळेल. जर आपल्याकडे डायरेक्टली असं जर असेल, हा जर आपण याला फर्स्ट पार्ट म्हटला, हा फर्स्ट पार्ट म्हटला. सेकंड बघा, जर आपल्याकडे इक्वेशन डायरेक्टली फॅक्टर काय मिळाले, डी डायरेक्टली मिळाला, d - m असं काही मिळालं नाही की डायरेक्टली d मिळत असेल आपल्याला, तर 1/d ऑफ एफ एक्स जर करायचं झालं तर ह्याच्यासाठी याचं सोल्युशन काय येतं, इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स dx एवढंच राहील आपल्याकडं, ठीक आहे. थर्ड वन आपल्याकडे थर्ड मेथड आहे. जर आपल्याकडे d² करायचं झाला याचा, जर याच्यामध्येच d² दिला, d² ऑफ एफ एक्स डबल इंटिग्रेशन करावं लागेल, इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स dx
डी एक्स. जर याच्यामध्ये ट्रिपल असेल 1/dq असेल एफ एक्स, तर याच्यामध्ये परत काय येईल, ट्रिपल इंटिग्रेशन येणार आहे एफ एक्स डी एक्स हे फर्स्टसाठी, नंतर डी एक्स सेकंडसाठी आणि थर्ड डी एक्स, हे असं होईल. ठीक आहे. आणि हे सो ऑन कन्सेप्ट आपल्याला काय होईल, रिपीटेड होऊ शकते असे. हे काय राहील आपल्याला सो ऑन, म्हणजे जेवढे आपल्याकडे इथं फॅक्टर डी असेल तर फर्स्ट इंटिग्रेशन, डी स्क्वेअर असेल तर सेकंड इंटिग्रेशन डायरेक्टली, जर डी क्यूब असेल तर थर्ड इंटिग्रेशन अँड सो ऑन अशा राहते. ठीक आहे. ही झाली जनरल मेथड झाले. आता वरचे एक्झाम्पल आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहे.